हॅलो एव्हरीवन. तर आज आपण बघतोय एक्सरसाइज 1.1 मधला क्वेश्चन नंबर 2. ओके, क्वेश्चन नंबर 2 मधला जो फर्स्ट सम आहे तो आहे कॉस ऑफ एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. तर तुम्हाला काय करायचं आहे, कॉस ऑफ एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअरला डिफरन्शिएट करायचं विथ रिस्पेक्ट टू एक्स. तर इथं कंपोजिशन आहे. कंपोजिशन म्हणजे एकात एक अडकलेले दोन फंक्शन्स आहेत. एक आहे पॉलिनॉमियल एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर आणि दुसरं फंक्शन आहे कॉस. ओके, तर कॉसचा अँगल म्हणजे पॉलिनॉमियल आहे. म्हणजे आधी तुम्हाला काय करायला लागेल, तर कॉसला डिफरन्शिएट करायला लागेल विथ रिस्पेक्ट टू एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर अँड देन मल्टिप्लाय इट बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू एक्स. ठीक आहे, हेच आपल्याला चेन रूल सांगतो. सो डी बाय डी एक्स ऑफ cos of x square plus a square is equal to आधी cosचं डेरिव्हेटिव्ह मायनस साईन विथ रिस्पेक्ट टू एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. ओके, सो मायनस साईन एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू एक्स. सो इट इज इक्वल टू मायनस साईन एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर इज एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2x आणि ए स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 0 सिन्स ए इज कॉन्स्टंट. ओके, सो दिस इज द आन्सर.